कोकण रेल्वे हा भारतीय अभियांत्रिकीचा एक चमत्कार मानला जातो। हे आपल्याला माहिती आहे का? तब्बल 741 किलोमीटर लांबीचा हा मार्ग 7 वर्षांच्या विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आला होता। या मार्गावर एकूण 91 बोगदे आणि 2000 पेक्षा जास्त पूल आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील पानवल येथील हा पूल आशियातील सर्वात उंच पुलांपैकी एक आहे। विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकल्पात रोरो ही अनोखी ट्रक वाहतूक सेवा पहिल्यांदा भारतात सुरू झाली। सह्याद्रीच्या दुर्गम दऱ्याखोऱ्यातून धावणारी ही रेल्वे आजही जगभरातील पर्यटकांचं आकर्षण ठरतीये। कोकण रेल्वे ही केवळ एक दळणवळणाची सुविधा नसून भारतीय अभियंत्यांच्या जिद्दीचं आणि कौशल्याचं जिवंत उदाहरण आहे। सह्याद्रीच्या कठीण पाषाणात आणि दलदलीच्या जमिनीत 741 किलोमीटरचा मार्ग उभारणं हे एक मोठं आव्हान होतं, जे मेट्रोमॅन ई श्रीधरन यांच्या नेतृत्वाखालील यशस्वीरित्या पेललं गेलं। या मार्गावरील 91 बोगदे आणि 2000हून अधिक पूल तांत्रिकदृष्ट्या प्रगत आहेत। विशेषतः रत्नागिरीचा 6.5 किलोमीटर लांबीचा करबुडे बोगदा आणि पानवल नदीवरील उंच पूल पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरतात। रोरो सारखी अभिनव सेवा भारतात सर्वप्रथम याच मार्गावर सुरू झाली, ज्यामुळे इंधनाची आणि वेळेची मोठी बचत झाली। पावसाळ्यात निसर्गाचं रौद्र पण सुंदर रूप पाहण्यासाठी जगभरातील प्रवासी या मार्गाला पसंती देतात। कोकणच्या सर्वांगीण विकासात आणि पर्यटनाला जागतिक नकाशावर नेण्यात या रेल्वेचा सिंहाचा वाटा आहे।